Good evening and sorry for the delay. आज आपण जे काही वेबिनार अरेंज केलेला आहे त्या वेबिनारचा मेन ऑब्जेक्टिव्ह आहे की तुम्हाला हाऊ टू राईट बोर्ड पेपर Hello, good evening again and sorry for the delay. Today we are here to know two important things which will decide your success, means your total score marks in the board exam. First, how to write board answer paper, means how to solve it. And second important thing is how to study to obtain maximum marks, because if you follow traditional or your present study method till the board exam, then your hard work may be just a donkey work. म्हणजे त्याचा उपयोग हा जास्त मार्क मिळवण्यासाठी होणार नाही. मग त्यासाठी काय करायचं हे आज आपण बघणार आहोत. So as you know, my name is Kedar Takalkar. I am in this education field for last 37 years. Basically, I am a teacher. But in addition to teaching, माझा स्टुडंट्स आणि पेरेंट्सशी संबंध हा काउन्सिलिंगनी जास्त येतो. अँड काउन्सिलिंग अबाउट व्हॉट? स्टडी मेथड, एक्झाम टेक्निक अँड अदर सायकोलॉजिकल प्रॉब्लेम्स रिलेटेड टू एज्युकेशन. म्हणजे मी काही सायकोलॉजिस्ट नाही आहे, पण कोणत्या सायकोलॉजिकल इश्यूजमुळं मुलांना मार्क कमी मिळतात किंवा त्यांचा अभ्यास होत नाही, अभ्यासात लक्ष लागत नाही, किती अभ्यास केला तरी लक्षात राहत नाही, हे जे प्रॉब्लेम्स आहेत ना, हे प्रॉब्लेम्स कसे सॉल्व करायचे हे मला माहिती आहे. ते मी माझ्या सगळ्या मुलांना गाईड करतो. Now coming to the main point, what is technique of writing answer paper? Suppose, take one example, there is one question for 2 marks. The answer given in the textbook, suppose this is history question, it is short note question, answer available in the textbook in paragraph. If you write the same answer, if you just copy the para, म्हणजे पॅरामध्ये जे काही पॉईंट्स आहेत ते सगळे तुम्ही पण पॅरेग्राफमध्येच लिहिले, तर आउट ऑफ 2 यू मे गेट 1.5 मार्क, यू मे नॉट गेट फुल 2 मार्क्स. मग असा हाफ मार्क का गेला? बिकॉज एक्झामिनर इज एक्सपेक्टेड दॅट आन्सर, स्पेसिफिकली दॅट सब्जेक्ट्स आन्सर in points, but you have not written in points, you have written in one para. So even if your full answer is correct, all important points are covered very well, all details are there, even then you are likely to get 1.5 mark, because examiner, it is examiner discretionary power whether to give you full marks, full 2 marks, or give you 1.5 mark, because he is not answerable. Examiner is not answerable to any person why he has deducted your half mark. ते कोणाला रिस्पॉन्सिबल नाही आहेत, आन्सरेबल नाही आहेत, बिकॉज ही कॅन से मेरी मर्जी. म्हणजे होतं काय की असा हाफ मार्क आपला जर खूप ठिकाणी गेला तर आपला आन्सर करेक्ट असूनसुद्धा फक्त एक्झामिनरच्या सायकॉलॉजीप्रमाणे, एक्झामिनर मॉडेटस ॲज पर हिज सायकॉलॉजी, ॲज पर हिज एक्सपिरियन्स, त्याला जे पाहिजे असतं की ते आन्सर तुम्ही तसं दिलं नाहीत तर यू आर लायकली टू गेट लेस मार्क्स. मग हाऊ टू प्लीज टू एक्झामिनर मॉडेटर ते मी तुम्हाला सांगणार आहे. अँड दॅट इज नोन ॲज एक्झाम टेक्निक और टेक्निक ऑफ रायटिंग बोर्ड आन्सर पेपर. फ्रॉम वेन टू स्टार्ट दिस टेक्निक? इफ यू आस्क मी, then definitely I will suggest you to implement it immediately. अगदी लेट म्हणजे फ्रॉम 1 डिसेंबर.
पण त्याच्यानंतर नाही. कारण कसं आहे की मी तुम्हाला त्याबद्दल जे काही सांगणार आहे ते पॉईंट्स, मेजॉरिटी पॉईंट्स यू मस्ट बी नोईंग ॲट प्रेझेंट व्हेरी वेल, बट यू आर नॉट फॉलोईंग दॅट. काही पॉईंट्स तुम्हाला नवीन बघा ऐकायला मिळतील. पण आपण खूप वेळा विचार करतो की नो आय विल डू डायरेक्टली इन द बोर्ड एक्झाम, आत्ता कशाला करायला पाहिजे असं तुम्हाला वाटेल. बट नो, इफ देर इज नो सफिशियंट प्रॅक्टिस दॅन यू मे नॉट राईट वेल इन द बोर्ड एक्झाम. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की हे असं करायचं असतं पण तुम्ही ते करू शकणार नाही. का? कारण तुम्ही बिफोर बोर्ड एक्झाम त्याची सफिशियंट प्रॅक्टिस केलेली नाही. म्हणून माझी तुम्हाला सजेशन आहे की तुम्ही 1 डिसेंबरपासून मी जे काही पॉईंट सांगणार आहे त्या सगळ्या पॉईंट्सची व्यवस्थित इमानदारीत प्रॅक्टिस करा. म्हणजे तुम्हाला बोर्डामध्ये ते ॲटोमॅटिकली लिहिता येईल. म्हणजे त्याला असं रिकलेक्ट करून लिहावं लागेल असं होणार नाही. ॲटोमॅटिकली इट विल बी फुल्ली ऑटोमॅटिक प्रोसेस. नाव मार्जिन, हाऊ टू ड्रॉ द मार्जिन. This is normally SSC board and ICSE board answer sheet. This is normal CBSE board answer sheet. But you will have to draw additional 1 or 2 small margin lines as required. For example, in case of SSC and ICSE, for maths and all languages means maybe Marathi, Hindi, English, Sanskrit, German, French, whatever. त्या सगळ्या लँग्वेजेससाठी आणि मॅथमॅटिक्ससाठी SSC आणि ICSE 1 additional column, 1 additional small margin line that you will have to draw. But in case of SSC and ICSE, again for science means physics, chemistry, bio and history, geography, you will have to draw 2 additional margin lines, 2 additional small margin lines. For example, if you are solving question number 1, then question number 1 you will write in the box, top box. If you are solving question number 1A, then A will be there in big margin. Suppose A is give reasons and you are solving first give reason, then first means that small I, Roman 1, that will be there in first small margin line. And second margin line, in case of that science and history, geography, you will have to draw for writing answer, for writing point number, because we know that in case of those subjects, again I am specifying science, PCB and history, geography, we always write all answers in points, not in paragraphs. So for writing that point number, separate margin line you will have to draw. Because see, examiner he is expecting suppose any particular question's answer in minimum 6 points. When he starts checking your answer, when he find that yes, point number 6, 7 is there, then he will get relaxed. त्याला कळतं हां 6-7 पॉईंट पर्यंत आले म्हणजे यांनी छान लिहिले बरं का, सगळे पॉईंट्स कव्हर केले. बिफोर रीडिंग युअर आन्सर, बिफोर स्टार्टिंग रीडिंग युअर आन्सर, he will come to know that sufficient points you have written. Then he will give you full marks, because this basic relaxation to examiner is very important. आणि म्हणून त्यासाठी तो पॉईंट नंबरचा कॉलम हा सेपरेट यू विल हॅव टू ड्रॉ. अँड इन केस ऑफ CBSE फॉर ऑल सब्जेक्ट्स, CBSE there is no differentiation between math, science, language, etc. In case of CBSE for all subjects, only 1 additional margin line is necessary. That is more than sufficient. Then which pen and which ink to be used? See, about using a pen, there is no specific rule of any board. Maybe it may be SSC, CBSE, ICSE. You can use any pen. It may be ink pen, ball pen, किंवा आता मार्केटमध्ये खूप छान छान पेन्स अवेलेबल आहेत, त्यातलं कोणतंही पेन यूज केलं तरी चालतं. देर इज नो स्पेसिफिक बोर्ड रूल. बट in case of ink color, yes, you cannot use green ink and red ink, because those inks are specifically reserved for examiner and moderators. की आपल्याला ग्रीन आणि रेड यूज नाही करतात, बाकी कोणती इंक तुम्ही यूज केली तरी चालणार आहे. इफ
you develop a good habit of less cancellation, less scratching. म्हणजे खाडाखोड cancellation जास्त नाही. Maybe on one page there may be hardly 1 or 2 cancellation. In that case, it is my suggestion that you should use black ink, because black ink is very attractive. दिसायला खूप छान दिसतं, इम्प्रेसिव्ह दिसतं. पण कधी when there is less cancellation. पण जर का तुम्हाला खूप कॅन्सल करायची सवय असेल तर मात्र आय विल नॉट सजेस्ट यू ब्लॅक इंक. तुम्हाला ब्ल्यू किंवा व्हायोलेट किंवा ब्ल्यू ब्लॅक असं मिक्स बरेच कलर्स अवेलेबल आहेत. यू नो बेटर दॅन मी. त्यातलं कोणते यूज केलं तरी चालेल. बट फॉर लेस कॅन्सलेशन मी मात्र तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही ब्लॅक इंक यूज करा. अंडरलाइनिंग. Underlining is very important part that you know since 5th standard. All teachers, they are every time, many times they are specifying that you must underline important words, keywords, scientific words, historical, geographical words. किंवा हिस्ट्रीमधले इयर्स असतात त्याला अंडरलाईन करायचं. You know it very well, but you don't underline at all. It is my observation that more than 95% students, they don't underline anything. ते फक्त इन केस ऑफ फिल इन द ब्लँक्स, जी ब्लँक फिलअप करतो त्याला अंडरलाईन करतील, पण बाकी काय ते अंडरलाईन करत नाही. पण असं नाही व्हायला पाहिजे. म्हणजे अंडरलाइनिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट. इफ यू आर सपोज you have written answer paper, 20 pages answer paper or 20 pages you have written. If you are under impression that examiner is reading say first word in page 1 till last word on page number 20, म्हणजे each and every word examiner read करतो असं जर तुम्हाला वाटत असेल तर this is not correct. But it doesn't mean की examiner काहीच रीड करत नाही, आपले नुसते मार्क देतात, असं पण होत नाही. All 10 standard examiners moderators, they are experienced person. They are teaching to same standard for many years. त्यामुळे काय होतं की एवढ्या वर्षांचे एक्सपिरियन्स होणं, त्या प्रत्येक आन्सरमध्ये कोणते आन्सर असेल तर त्यातले जे इम्पॉर्टंट वर्ड्स आहे ना ते त्यांची विजन, त्यांची नजर ती कॅच करते. पण जर का सपोज त्यांच्याकडनं मिस्टेक झाली मीन्स एखादा इम्पॉर्टंट वर्ड आहे तो तुम्ही लिहिलेला आहे पण अंडरलाईन नाही केलेली आणि त्यांच्याकडनं तो रीड नाही झाला, ही मे बी अंडर इम्प्रेशन की तुम्ही तो वर्ड नाही म्हणजे तो पॉईंट लिहिला नाही किंवा काहीतरी गडबड आहे, कमी आहे. डेफिनेटली ही विल डिडक्ट युअर हाफ मार्क. मग असा हाफ मार्क खूप ठिकाणी जाईल ना. सो इट इज युअर ड्युटी दॅट यू मस्ट कंपेल टू एव्हरी एक्झामिनर दॅट ही शुड रीड ॲट लिस्ट इम्पॉर्टंट वर्ड्स, कीवर्ड्स, सायंटिफिक वर्ड्स, तेवढे तरी ते रीड करतील. बट फॉर दॅट पर्पज यू मस्ट अंडरलाईन दोज वर्ड्स. कारण काय होईल नाही तर की तुम्ही अंडरलाईन काही केलं नाही आणि त्यांनी रीड नाही केलं की मार्क तुमचे जाणार आहेत. बट इफ यू डेव्हलप द हॅबिट ऑफ अंडरलाइनिंग ऑल इम्पॉर्टंट कीवर्ड्स देन each and every examiner he will read at least those underlined word, and from that he will come to know that you have covered all important points, proper explanation is there, so everything is fine, then he will give you full marks. पण फक्त अंडरलाईन केलं नाही म्हणून सुद्धा मार्क गेलेले आहेत, हे आमचं कॉमन ऑब्झर्वेशन आहे. दॅट इज वाय अंडरलाइनिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट. अंडरलाइनिंग must be in this way. All important words are underlined, but underlining should not be in this way. Now I am showing you this slide from underlining, how to underline. From that point of view you are observing this slide. पण आता हे बघा की हे मराठीमध्ये हे स्टेट बोर्डला असतं, बट तुम्ही आता मॅटर काय तो रीड नाही करायचा. विच पॉईंट आय एम एक्सप्लेनिंग हाऊ टू अंडरलाईन. फर्स्ट स्लाईड ही मी जी दाखवली त्याच्यामध्ये कसं अंडरलाईन छान करायचं ते तुम्हाला कळलं असेल. बट ही सेकंड ही जी स्लाईड आहे ही कसं अंडरलाईनिंग करायचं नाही करायचं त्याच्यासाठी ही स्लाईड. म्हणजे इथं ईच अँड एव्हरी वर्ड इज अंडरलाईन. मग घ्या आता सगळं अंडरलाईन केलं, तुम्हाला काय पाहिजे ते घ्या, असं नाही करायचं. क्वेश्चन्स कॉपी करायचे नाही. एक्झामिनर इज नॉट एक्सपेक्टिंग. फॉर एक्झाम्पल सी दिस इज मराठी बट यू विल अंडरस्टँड इट. खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर 70 to 80 शब्दात लिहा आणि मग परत तो क्वेश्चन पण कॉपी केला.
आता फर्स्ट 4 लाईन्स ज्या लिहिल्यात त्याची गरजच नाही काही, कारण क्वेश्चन कॉपी करायची गरज नाही. सो यू आर वेस्टिंग टाईम इन कॉपिंग क्वेश्चन्स अँड सायमल्टेनियसली यू आर सेइंग दॅट वी डोंट हॅव सफिशियंट टाईम टू अंडरलाईन. म्हणजे अंडरलाईन करायला टाईम नाही, ही जी तुमची कंप्लेंट आहे ती बरोबर नाही आहे. अंडरलाईन करायला टाईम असतो, पण आपण तो कुठंतरी वेस्ट करत असतो. त्यामुळं क्वेश्चन कॉपी करायचे नाही. न्यू क्वेश्चन, न्यू सेक्शन, न्यू पेज. म्हणजे क्वेश्चन चेंज झाला इन केस ऑफ स्टेट बोर्ड किंवा इन केस ऑफ CBSE ICSE सेक्शन चेंज झाला ABCD मे बी, तर सेक्शन चेंज झाल्यानंतर किंवा क्वेश्चन चेंज झाल्यानंतर नवीन न्यू पेजवरती स्टार्ट करायचं, ओल्ड पेजवरती नाही. रफ वर्क स्पेशली इन केस ऑफ मॅथमॅटिक्स, where to do the rough work. My suggestion is you always do the rough work, maybe by using pen also, but on the last page of your answer sheet. खूप मुलांना, for all boards, many students they have developed the habit of doing a rough work. जे जिथं आपण ओरिजिनल क्वेश्चन सॉल्व करतो, सम सॉल्व करतो, त्याच क्वेश्चनच्या राईट साईडला मार्जिनमध्ये किंवा तिथंच कुठंतरी रफ वर्क करायचं. यू आर डुईंग दिस रफ वर्क बाय युझिंग पेन्सिल, पण एव्हरी टाईम चेंजिंग द पेन अँड पेन्सिल इट टेक्स लॉट ऑफ टाईम, जी त्याच्यामध्ये आपण टाईम वेस्ट करू. पण तो टाईम सेव्ह करण्यासाठी यू डोंट चेंज पेन पेन्सिल, यू डू द रफ वर्क ऑन द लास्ट पेज. कारण स्टुडंट ते काय म्हणतात की आम्ही जिथं रफ वर्क करतो तिथेच आम्ही म्हणजे तिथं पेन्सिलनी रफ वर्क करतो, जिथे सम ओरिजिनल सॉल्व करणार आहे तिथं, आणि नंतर आम्ही ते रफ करून टाकतो, इरेज करतो, कॅन्सल करतो. पण टाईम मिळत नाही किंवा विसरलं जातं आणि ते दिसायला खूप शॅबी वाईट दिसतं. म्हणून माझी सजेशन आहे की रफ वर्क तुम्ही लास्ट पेजवरती करायचं. कॅन्सलेशन, एक्झामिनर rather you are also expecting your answer paper must be clean, there should not be a cancellation. पण आपण म्हणतो की being a human being there are likely to be some mistakes, and if mistakes are there mean cancellation will be there. पण आता कॅन्सल तर करायचं आहे, पण ते I will teach you how to hide your cancellation. Suppose you have written the answer in this way, and on third line, first line okay, second line okay, third line, on third line 2 words I have written, but I want to cancel it because I have written wrongly. चुकीचं लिहिलं मी ते मला कॅन्सल करायचं आहे. तर नॉर्मली व्हॉट वी डू, आपण खूप असं कॅन्सलेशन असं करतो, असं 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 करून, असं असं करून ते दिसायला खूप शॅबी वाईट दिसतं. सो इन्स्टेड ऑफ दॅट मला आता हे 2 वर्ड्स आहेत, हा एक वर्ड आहे, हा एक वर्ड आहे, ते मला कॅन्सल करायचं आहे. आय विल जस्ट बाय युझिंग पेन्सिल त्याच्यावरती अशी लाईन, त्या वर्ड्सवरती लाईन ड्रॉ करणार. सो इनिशियली एक्झाम्पल ही विल नॉट कम टू द पॉईंट, म्हणजे त्याला दिसणार नाही, कळणार नाही की यांनी कॅन्सल केलं आहे. बट ही पर्टिक्युलरली वेन ही विल कम टू दॅट लाईन, त्या लाईनवरती आल्यानंतर त्याला कळेल अरे 2 वर्ड्स कॅन्सल केलेत बरं का. पण आपल्याला वाटतं नाही, पण मग मी रॉंग लिहिलं ना, मग त्याला कळेल ना मी रॉंग लिहिलं, कळू देत ना. कळलं तरी तुम्ही ते कॅन्सल केले ना, त्याचा तुमच्या मार्कांवरती काही इफेक्ट होणार नाही आहे. पण तुम्ही कंपल्सरी प्रत्येकाने मी सांगितलं तसंच कॅन्सल करायचं आहे. खूप अगदी असं असं करून, असं असं करून कॅन्सल करू नका. तो हाऊ मेनी वर्ड्स इन 1 लाईन? इन केस ऑफ SSC ICSE I am expecting you to write 6 to 7 words in 1 line. एका लाईनमध्ये 6 to 7 त्यापेक्षा जास्त वर्ड्स नाही. It may be Marathi, it may be Hindi, it may be English or science, history, geography. For all subjects, you must write only 6 to 7 words on 1 line. But in case of CBSE, not more than 10 to 11 lines, 10 to 11 words on each line. त्याशी जास्त लिहायचं नाही. So you develop the habit of writing 6 to 7 or 10 to 11 words in 1 line. कारण खूप वेळा असं होतं की एक्झामिनर इज एक्सपेक्टिंग दॅट पर्टिक्युलर आन्सर इन से 8 to 10 lines, बट यू फिनिश युअर आन्सर इन 6 lines. वॉट यू आर सेइंग, आय हॅव कवर्ड ऑल पॉईंट्स, प्रॉपर एक्सप्लेनेशन इज देअर, ऑल डिटेल्स आर देअर. येस, यू आर 100% करेक्ट. बट एक्झामिनरची ती सायकोलॉजिकल एक्सपेक्टेशन असते ना की आन्सर एवढं तरी पाहिजे बरं का.
ती तुम्ही फुलफिल केली नाही म्हणजे एक्झामिनर एक तर मी सांगितलं की ही इज नॉट गोइंग टू रीड ईच अँड एव्हरी वर्ड, बट इफ लेस नंबर ऑफ लाईन्स आर देअर दॅन व्हॉट ही विल थिंक की अरे ह्या मुलांनी एक्सप्लेन कमी केलं आहे बरं का, अँड बिकॉज ऑफ दॅट ही विल डिडक्ट युअर हाफ मार्क. As I told you, why he has deducted your half mark, he is not answerable to any person. It is his liberty, discretionary power. म्हणून आपल्याला एका लाईनमध्ये तेवढे वर्ड्स लिहायची जर का तुम्ही प्रॅक्टिस केली, डेव्हलप केलं, तर तुम्हाला एक्झामिनरच्या सॅटिस्फॅक्शन प्रमाणे नंबर ऑफ लाईन्स ॲटोमॅटिकली लिहिल्या जातील. इन विच लँग्वेज एक्झामिनर इज एक्सपेक्टिंग युअर आन्सर? Language as used in text or as used in digest or guide which you are referring, or in your own language. My suggestion is, or my experience is, examiner is expecting you to write in your own words. No doubt, in case of science or maybe history, geography, definitions are there, or rules, laws, principles that you will have to write. So all definition, rules, laws, principles that you must write as given in the textbook. But other than that, all questions you are expected to write in your own words, but by using all technical or scientific historical words as given in the text. म्हणजे टेक्स्टमध्ये ते जे काही डिटेल्स अवेलेबल आहेत ना ते सगळे तुमच्या आन्सरमध्ये यायला पाहिजे. बट लँग्वेज कन्स्ट्रक्शन विल बी युअर लँग्वेज. ही लँग्वेज तुमची पाहिजे, या पद्धतीने तुम्ही लिहिणं एक्सपेक्ट आहे. नो एक्झामिनर इज एक्सपेक्टिंग यू टू राईट ॲज गिवन इन द टेक्स्टबुक ऑल आन्सर्स. तर कधीच एक्सपेक्ट करत नाही. उलट एक्झामिनर वॉन्ट्स टू नो व्हॉट यू अंडरस्टूड. तुम्हाला काय कळलं आहे हे त्यांना माहिती पाहिजे. म्हणजे डायजेस्टमधलं टेक्स्टमधलं रट्टा मारून तुम्ही लिहिलं त्यांना नको आहे. त्यांना तुम्हाला काय समजलं पाहिजे. दॅट इज वाय युअर own language is important. But in case of politics and economics, language as used in the text is expected. Grammatical and construction mistakes, whether grammatical mistakes, spelling mistakes, tenses mistakes, construction mistakes are pointed out in history, geography, science. If you ask to any history, geography, science teacher कि तुम्ही या मिस्टेक्स ऑब्झर्व करता का, definitely they will say no, we never think of that. But suppose तुम्ही एक 10 लाईनचा आन्सर लिहिला आहे आणि त्या 10 लाईन्समध्ये तुमच्या स्पेलिंग मिस्टेक खूप झालेल्या आहेत, ग्रॅमॅटिकल मिस्टेक्स पण खूप आहेत, कन्स्ट्रक्शन पण नीट नाही आहे, सेंटेन्स कन्स्ट्रक्शन इज नॉट गुड. इन दॅट केस व्हॉट एक्झामिनर ही विल थिंक काय पोरगं आहे ना साधं त्याला एक आन्सर लिहिता येत नाही. That negative thinking will deduct your half mark. पण तुम्ही लिहिले तर सगळं बरोबर, पॉईंट्स ऑल पॉईंट्स आर देअर. कदाचित त्या आन्सरमध्ये ही विल गिव्ह यू फुल मार्क्स, पण ती जी निगेटिव्हिटी कॅरी होते ना ती निगेटिव्हिटी पुढच्या कोणत्या तरी आन्सरमध्ये तुमचा हाफ मार्क कट करतो. आणि म्हणून इन केस ऑफ हिस्ट्री, जिओग्राफी, सायन्स ऑल्सो देर शुड नॉट बी एनी स्पेलिंग मिस्टेक, ग्रॅमॅटिकल और कन्स्ट्रक्शन मिस्टेक. वेदर टू सॉल्व ऑप्शनल एक्स्ट्रा क्वेश्चन्स, frankly speaking, no, you are not expected to solve optional extra questions. But if time permits आणि ओरिजिनल जे बेसिक लाईन्स आहे ते सगळं लिहून झालेलं आहे, इन दॅट केस यू कॅन यूज दॅट टाईम. बट देर आर डिफरंट रूल्स फॉर डिफरंट बोर्ड्स दॅट I will explain you afterward. It is my suggestion that all subjects, all boards question paper you should solve serially, question number wise or section wise. Section A, Section B, Section C, D, but not first Section E, then Section B, then Section D, then Section A. In this way, don't solve. Now, subject wise mathematics. In case of SSC, CBSE, study as per weightage, and weightage is available in many books. So you must be knowing the weightage to any particular chapter. Graphs and diagrams. Practicing writing is very important, because if there is a question based on graph, there is x axis, y axis.
students, they draw the line, imaginary lines. Oh, this is x axis, this is y axis, this is 0.4. You will have to plot 0.42. So this is 4, this is 2. So this will 0.42. In this way you are solving, or in this way you are solving graphs or diagrams questions orally. But when you will draw that graph or diagram in the exam actually, you will definitely face the problem. कारण त्याला नीट येत नाही, खूप कॅन्सलेशन होतं. आणि म्हणून ग्राफ्स अँड डायग्रामची प्रॅक्टिस आहे ती ॲट होम घरी तुम्ही करायला पाहिजे. अँड वेन यू विल प्रॅक्टिस डेफिनेटली यू मस्ट राईट स्केल ऑल्सो. कारण खूप वेळा काय होतं की स्टुडंट्स दे आर ड्रॉइंग द ग्राफ करेक्टली बट दे आर रायटिंग द स्केल wrongly. This should not happen. In this way, mathematics case study question. You must understand question properly and then write the answer. And it is a common experience that mostly case study questions are asked on 2 chapters. म्हणजे मॅक्सिमम वेळा या 2 चॅप्टर्सवरतीच विचारलेत, AP अँड क्वाड्रेटिक इक्वेशन्स. म्हणजे हे 2 चॅप्टर्स तुम्ही केस स्टडी क्वेश्चनसाठी चांगले सॉल्व करा, चांगले प्रिपेअर करा. मॅथमॅटिक्ससाठी especially CBSE, many students they are asking which other reference book. शर्मा ते एक बुक चांगलं आहे, ते यूज करा. किंवा यू कॅन आस्क फॉर अदर टेक्स्टबुक टू युअर कन्सर्न टीचर. ते तुम्हाला सांगतील की आणखीन कोणतं टेक्स्टबुक तुम्ही यूज करा. ते कन्स्ट्रक्शन, मार्क मेजरमेंट इन डायग्राम अँड ऑल्सो राईट इन द वर्ड्स. म्हणजे दोन्हीमध्ये, डायग्राममध्ये पण आणि वर्ड्समध्ये पण ते मार्किंग पाहिजे. हे मी सांगितले. नॉट इन केस ऑफ मॅथमॅटिक्स, इट इज ॲप्लिकेबल फॉर ऑल सब्जेक्ट दॅट यू मस्ट सॉल्व सेक्शन वाईज अँड सिरियली. मॅथ्स ऑल चॅप्टर्स यू मस्ट डू वेल. कोणताही चॅप्टर ऑप्शनला टाकू नका. इन केस ऑफ कन्स्ट्रक्शन यू मस्ट राईट स्टेप्स. म्हणजे फक्त कन्स्ट्रक्शन प्रॉपर ड्रॉ केलं तसं चालणार नाही. हाईट अँड डिस्टन्सेस, ॲप्लिकेशन ऑफ ट्रिग्नॉमेट्री, ड्रॉइंग फिगर इज कंपल्सरी. इवन एक क्वेश्चन मे बी फॉर 1 मार्क 2 मार्क. ॲक्च्युली 1 मार्क क्वेश्चन येत नाही त्याच्यावरती, बट स्टील क्वेश्चन मे बी फॉर 2, 3, 4, 5 किती मार्काला असेल हाईट्स अँड डिस्टन्सेस, तरी त्याची फिगर जी आहे ती फिगर कंपल्सरी ड्रॉ करायची. इन केस ऑफ probability you must write a statement. म्हणजे लेट प्रॉपर स्टेटमेंट त्याच्यामध्ये, लेट प्रॉबेबिलिटी ऑफ गेटिंग सो अँड सो बी ए. पण हे स्टेटमेंट आपण लिहित नाही, डायरेक्ट पी ऑफ ए इज इक्वल टू समथिंग असं आपण लिहितो, तसं नाही लिहायचं. इन केस ऑफ जॉमेट्री, वेदर फिगर और डायग्राम मस्ट फॉर एव्हरी क्वेश्चन. If question is for 1 mark, then figure diagram is not necessary. पण 1 मार्कसाठी जर का फिगर डायग्राम ड्रॉ करायलाच आला असेल तर ती काढायला पाहिजे. बट सपोर्टिंग टू युअर आन्सर फॉर 1 मार्क फिगर इज नॉट नेसेसरी. बट इन केस ऑफ 2, 3, 4, 5 मार्क्स क्वेश्चन और सम्स, डेफिनेटली यू विल हॅव टू ड्रॉ द फिगर, वेदर इट इज स्पेसिफाईड ऑर नॉट. तुम्हाला ती फिगर ड्रॉ करायला लागणार आहे. In case of mathematics, we use signs and equation number. Signs means therefore, is equal to. Those signs we use in every sum, every solution. Or equation number, maybe equation number 1, equation number 2, 3, 4, 5, 6. In many sums, maybe word problem sums, you form the equation, maybe equation number 6, 7, 8. So proper equation number you must give. Between two mathematics, between two steps,
there must be one line gap. For example, you are solving a sum quadratic equation by splitting the middle term. On first line, you have written that equation. Second line, keep it blank. On third line, split the middle term. Fourth line, keep it blank. And fifth line, मग त्यातले कॉमन काढणं वगैरे पुढच्या स्टेप्स येतील. So in this way, between two steps, one line must be blank. In case of mathematics, final answer you must write in the center of your answer sheet and in a box. In case of final answer for word problem, it must be in a statement. For example, father's age let be x years, son's age let be y years, and final answer is father's age is 50 and son's age is 20. So if you write x is equal to 50, so y is equal to 20, then you will lose half mark or maybe 1 mark if question is for 5 marks. You must write the answer in this way. Therefore, father's age is 50 years, that unit must be there, and son's age is 20 years. असा आन्सर लिहिले तर तुम्हाला फुल मार्क्स मिळणार आहेत. आता हे ऑब्झर्व करा हाऊ टू. बघा, बिटवीन टू स्टेप्स देर इज वन लाईन गॅप. फायनल आन्सर प्रॉपर लिहिलेलं आहे. ज्या स्लाइड सेल्फ एक्सप्लेनेटरी आहेत त्या मी काही बोलणार नाही, यू जस्ट ऑब्झर्व इट. इथं तुम्ही करेक्ट सॉल्व केलं का हे चेक करत नाही. इथं तुम्ही काय चेक करताय, हाऊ टू प्रेझेंट इट. Geometry, sums based on theorems. You must solve those sums by using two columns. Two columns as statement and reason. For every statement, there must be a proper reason, and for writing that reason, separate column must be there. In this way, how examiner is expecting you to write the final answer. In case of mathematics, final answer for all chapters, it may be based on algebra or geometry, final answer for all chapters you must write as given in the textbook. In your textbook, there are solved examples, and in that solved example, in the last, they have given the final answer. The way they have given the final answer, examiner is expecting you to write the final answer in the same way. म्हणजे फायनल आन्सर कसं लिहायचं हे कोणी विचारलं तर जसं टेक्स्टमध्ये दिलेलं आहे त्याप्रमाणे टॉपिक वाईज. फॉर एक्झाम्पल, इन दिस वे मेनी स्टुडंट दे राईट जस्ट एक्स इक्वल टू 5 and y is equal to 3, but no. In case of algebra SSC, chapter number 4, 5, 6, final answer must be in a statement. You must write final answer in case of those 3 chapters in a full statement. Which method you should use for solving any sum? Because in textbook all sums are solved by using any one particular method. In digest or addition material you are referring, त्याच्यामध्ये second method आहे. Your school teacher, they are teaching maybe in some different way. Your tuition teacher, they are following some other method. And many scholar students I have observed की त्यांची स्वतःची काहीतरी आणखीन एक वेगळी मेथड असते. मग नक्की कोणत्या मेथडनी सॉल्व करायचं. इट इज स्पेसिफिक इन्स्ट्रक्शन गिवन by all boards to every mathematics examiner that student can follow any method. It can be his own method, it can be his school teacher's method, any method he can follow, but as per that method all steps must be there and final answer must be correct, because we know that we can follow any method but final answer remains the same.
जे फायनल आन्सर करेक्ट आहे आणि त्या जी मेथड यूज केलेली आहे त्या मेथडप्रमाणे स्टेप्स आहेत, स्टेप्स सगळ्या कव्हर केल्यात असं असेल तर कोणती मेथड यूज केली तरी चालेल. आता लँग्वेजेसबद्दल, पण लँग्वेजला मी कमी बोलणार आहे. यू जस्ट गो थ्रू द स्लाइड्स, म्हणजे मॅक्सिमम स्लाइड्समधनं तुम्हाला कळेल. मेनी स्लाइड्स आर सेल्फ एक्सप्लेनेटरी. Yes, textbook reading and solving many question paper is must. Solving many question paper is must for all subjects, and textbook reading is also applicable for all subjects including science and history, geography and all languages. Many times what happen, स्टुडंटला वाटतं की तिथं पॅसेज पॅरा दिलेला असतो, आन्सर तिथं असतं, कशाला टेक्स्टबुक रीड करायला पाहिजे. पण असं नाही, जे टेक्स्टबुक रीड करत नाही त्यांना ती आन्सर सर्च करण्यामध्ये, फाइंड करण्यामध्ये वेळ जास्त लागतो. Even if your spoken English is good, it doesn't mean that your written English also good. होऊ शकतं की many times student they write as they speak, आणि this problem is there for all languages, not in English. पण जसं बोलतो तसं जर का लिहिलं ना तर मार्क मिळत नाही. आणि इंग्लिश चांगलं आहे म्हणून तर भरपूर लिहिलं असंही करायचं नाही. ग्रामर प्रॅक्टिस पाहिजेल आहे. Many times it happens that when we speak, even if we use is, has, had, was, it doesn't make much difference. फार फरक पडत नाही, कारण समोरचा आहे तो समजून घेतो. म्हणजे बघा आता मराठी कुणीतरी एखादा खेड्यातनं मुलगा आला आहे, तो काहीतरी चुकीचं बोलतोय मराठी, म्हणजे त्याच्या स्टाईलनी बोलतोय, पण तरी आपण समजून घेतो, कळतं ना आपल्याला. पण हे लिहिताना जर का तसं लिहिलं तर ते चुकीचं आहे. म्हणून ग्रामरची प्रॅक्टिस ही भरपूर करायची, म्हणजे आपण चांगलं लिहू शकू. चांगलं लिहिता येण्यासाठी ग्रामरची प्रॅक्टिस पाहिजे. स्टडीइंग रायटिंग in case of all languages, studying writing is must, because it is common observation that student they prefer or they think काय नाही लँग्वेज आहे त्याला काही पण लिहिता येतं. नो, आधी तुम्ही लिहिण्याची प्रॅक्टिस जर केली असेल then only you can write it well in the actual exam. लँग्वेज स्टडी स्टेट बोर्ड, लँग्वेज स्टडीचे जे टॉपिक्स दिलेले आहेत टेक्स्टमध्ये ते नीट करायचे आहेत. त्याच्याशी रिलेटेड जी ॲक्टिव्हिटी आहे तेवढीच मोर दॅन सफिशियंट आहे, बाकी करायची काही गरज नाही. हाऊ टू प्रेझेंट इट इन दिस वे. More practice is required for personal response questions, both in case of prose and poems, and you must write the answer in your own words. The poem for comprehension as well as poem for appreciation, त्याला practice पाहिजे. आणि poem for appreciation points are given in the textbook. तिथं जे पॉईंट्स दिले त्या पॉईंट प्रमाणेच ॲप्रिसिएशन करायचं आहे, स्वतःच्या मनाने काही लिहायचं नाही. Appreciation of poem marks. Non-textual passages त्याची प्रॅक्टिस ही by solving many question papers based on board syllabus, board paper pattern, you will get sufficient practice of non-textual passages. पण बाकी non-textual passages तुम्हाला फार कुठे मिळणार नाही. Letter writing must be in this way, left aligned. Report writing in this way, minimum 1.5 page. Dialogue writing, arrange sentences in proper order or complete the dialogue. Writing 6 meaningful exchanges. जर का ॲक्च्युअल डायलॉग तुम्ही लिहायची वेळ आली
तर यू मस्ट राईट इन दिस वे बाय युझिंग 2 कॉलम्स. जे फर्स्ट कॉलममध्ये जे कोणते कॅरेक्टर आहेत त्यांची नावं येतील आणि ते काय म्हणले ते सेकंड कॉलममध्ये. स्पीच रायटिंग इन दिस वे. Information transfer, verbal to non-verbal as well as non-verbal to verbal. You must present in this way. In this case, you can also prepare 2 columns. For example, in first column, that location, transportation, accommodation, only those words will be there, and in second column, the detailed explanation will be there. Story writing, start or end will be given. Story writing must be in 2-3 para and minimum 1.5 page. The same rules are applicable for story writing in case of other languages. It may be Marathi, Hindi also. At that time, I will not explain very much. Minimum 1.5 page and minimum 2-3, maybe 4 paras, not in one para. Suitable heading you must give, and your story must be in the past tense. Present in this way. Translation, State Board, Marathi semi-medium. Yes, note down this number because we will conduct after 1st January, means in the month of Jan and Feb, we will conduct free MCQ test for mathematics and science and history geography, math, science and history geography, not for languages, only math, science and history geography that we will cover for all boards, for all 3 boards. फ्री MCQ टेस्ट म्हणजे तुमची प्रॅक्टिस चांगली व्हावी यासाठी ऑनलाईन असणार आहे. टेस्ट ॲक्च्युली स्टार्ट होतील 1 जानेवारी नंतर, पण त्या टेस्टमध्ये तुम्हाला जर पार्टिसिपेट करायचं असेल तर ह्या नंबरला तुम्हाला व्हॉट्सॲपवरती एक मेसेज करायचा आहे, आय एम इंटरेस्टेड इन फ्री MCQ टेस्ट, आय एम इंटरेस्टेड इन फ्री MCQ टेस्ट, या टाईपचा काहीतरी मेसेज हा तुम्हाला त्या व्हॉट्सॲपच्या नंबरला पाठवायचा आहे. नंबर नीट नोट डाऊन करून घ्या. Yes, but yes, one thing is there कि this video will be available on YouTube forever. त्यामुळे आता मी स्लाइड्स जरा फास्ट थोड्याशा रन केल्या, तुम्हाला नीट नाही बघता आलं तर तुम्ही परत नंतर तो व्हिडिओ तुम्हाला पाहिजे तेव्हा तुमच्या कन्व्हिनियन्सनी यूट्यूबला सेम लिंकला तुम्ही तो बघू शकणार आहात. ICSE English, please go through it. Only ICSE students. ICSE section A is compulsory and section B there are optional questions. For example, out of 6 solve any 4. You are interested or you want to solve 5 questions, but it is examiner's liberty, it is examiner discretionary power. He may not check your fifth question's answer. He will check only first 4 questions answer and he will give you marks. He will not check your 5th answer. That is why while selecting the questions for writing good answers, you must be very cautious. जे प्रॉपर केअर घेतली तर तुम्हाला मार्क चांगले मिळतील. टोपोग्राफी अँड मॅप्स practice is very important because weightage is more, 30 marks. In case of Hindi and literature, content is very important. Your length of answer is not important. What you are writing is very important. And your minor mistakes are observed by an examiner and will cut your marks accordingly. Science PCB, all questions are application based. That is why you must do good practice of all questions available in your textbook as well as additional material which you are referring.
Hindi English essay, follow the word limit. If it is 200, 300, then see that your answer will be in those 200, 300 words only. Geography, all chapters required for MCQ, but for long answer questions, 5 chapters are sufficient. The chapters of selection kartana, MCQ साठी तर all chapters are compulsory. That is why you are good, must be good in all chapters. But for long answer questions, you select any 5 chapters because you know that options are available accordingly. जे प्रॅक्टिस करताना काळजी घ्यायची. In ICSE, diagram drawing is less, but labeling part is important. For example, diagram they will give, and this part is 1, this is 2, 3, 4, and in your answer sheet you will like to write 1 is what, 1 तो part कोणता आहे, second which part is that, third which part is that. In this way you have to write. So practice accordingly. Use question paper reading time wisely, because as I told you, out of 6 you will have to solve 4 only. So best 4 questions जे तुम्हाला खूप छान सॉल्व करता येतात, तर ते सिलेक्ट करताना आधी क्वेश्चन रीडिंग टाइम आहे ना तेव्हाच तुम्ही ते सिलेक्ट करून ठेवा. स्टडी क्वेश्चन पेपर पैटर्न प्रिसाइजली. नाउ मराठी हिंदी फॉर स्टेट बोर्ड, सेम मराठी इज ॲप्लिकेबल फॉर CBSE बोर्ड ऑल्सो. त्यातल्या बऱ्याच स्लाईड मी काही बोलणार नाही आहे, जस्ट गो थ्रू इट. क्वेश्चनमध्ये डायग्राम दिलेला असेल तरी तो परत ड्रॉ करायचा. Diagrammatic presentation is very important in languages. फॉर ग्रामर क्वेश्चन्स तुम्हाला 9th पर्यंतचं सगळे ग्रामर चांगलं येणं एक्सपेक्ट आहे. तुमच्या टेक्स्टबुकमध्ये स्पेसिमेन ॲक्टिव्हिटी शीट दिलेली आहे. त्या टाईपचेच क्वेश्चन जरी फक्त प्रॅक्टिस केले तरी सफिशियंट आहे, त्यापेक्षा जास्त वेगळं करायची गरज नाही.
क्रिएटिव्ह रायटिंग 24 मार्क्ससाठी आहे, त्यातलं लेटर रायटिंग फॉर 5 मार्क्स. फॉर स्टेट बोर्ड ॲज वेल एज CBSE मराठी. You must solve the letter in this way, left align. Minutely observe how to write date. सारांश लेखन, प्रेसिज रायटिंग. वर्ड्स काउंट करू नका, काही गरज नाही वर्ड्स काउंट करायची. ऑब्झर्व करा, फर्स्ट अप्रॉक्सिमेटली 15 लाईन्समध्ये ओरिजिनल पॅरा दिलेला आहे, ते तुम्हाला समजावं म्हणून. आपण काय तो पॅरा कॉपी करत नाही, पण समजावं म्हणून त्याचा सारांश तो खाली फक्त 5-6 लाईन्समध्ये केलेला आहे. ॲडव्हर्टायझिंग, ॲक्च्युअली तुम्हाला ॲडव्हर्टाईज करायची वेळ आली तर, जे ॲडव्हर्टाईज लिहायची वेळ आली तर तुम्ही ड्रॉइंग जर तुमचं चांगलं असेल तर याप्रमाणे तुम्ही करा, छान दिसेल, इम्प्रेशन चांगलं पडतं, मार्क चांगले मिळतील. न्यूज रायटिंग, बातमी लेखन. स्टोरी रायटिंग, कथालेखन. मग अशी मी सांगितलं त्याप्रमाणे 1.5 पेज पास्ट टेन्समध्ये हेडिंग त्याला द्यायचं आहे. या प्रकारे स्टोरी रायटिंग विचारतात, ते लिहिताना असं लिहायचं आहे. एसे रायटिंग, निबंध. minimum 3 para, it can be 3, 4, 5 also, 20 lines, but forget about 20 lines. If you have to write the essay, actually it must be minimum 1.5 page. संस्कृत, स्टेट बोर्ड 150. Presentation in this way. इनिशियल टेक्निकल प्रॉब्लेम ते जाऊ देत, परंतु आय होप की व्हॉट इज गोइंग ऑन इज व्हेरी वेल. तर माझी सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की तुम्हाला तुमच्या 10th स्टँडर्डच्या एक्झामपर्यंत बऱ्याच टिप्स या मला द्यायच्या, अजून भरपूर आहे.
म्हणजे संपलेलं नाही आहे. पण हा जो व्हिडिओ तुम्ही लाईक शेअर करा आणि माझा चॅनल जो तो सबस्क्राईब करा, सो दॅट टिल बोर्ड एक्झाम यू विल गेट इम्पॉर्टंट टिप्स फ्रॉम मी रिलेटेड टू एक्झाम टेक्निक. आणि आफ्टर बोर्ड एक्झाम बेसिकली आय एम करिअर काउन्सिलर ऑल्सो. म्हणजे करिअर काउन्सिलिंग, करिअरच्या ज्या काही टिप्स आहेत ना त्या तुम्हाला माझ्याकडनं नंतर मिळतील. त्यासाठी माझा चॅनल आहे तो सबस्क्राईब करा. सायन्स अँड टेक्नॉलॉजी objective questions in this way. Fill in the blanks, find odd man out, find correlation, match the pairs, state true or false, write the molecular formula. या टाईपचे क्वेश्चन्स कसे सॉल्व करायचे ते इथे एक्सप्लेन केलं आहे. राईट युनिट. In case of science and history geography, many questions are short answer questions, answer in 25, 30, 40, 60 words, short notes, answer in 1 or 2 sentences, give reasons, define, explain the rules, laws, principles, etc. या टाईपचे क्वेश्चन्स येतात. If question is for 2 marks, then you must write minimum 4 points. Forget about that 2. You must write minimum 4 points and the length of your answer must be 10 lines. If question is for 3 marks, then you must write minimum 6 lines and length of your answer must be 15 lines. Underlining is important. It is needless to say. आता मी प्रत्येक वेळेस सांगणार नाही की in case of essay writing, letter writing, report writing, in every type of questions, you must underline all important words. Then only examiner will read those words and he will come to know what matter you have covered, what matter you have written, and accordingly will give you full marks. Diagram. Whether to draw diagram for each question. As I told you, take one example. Suppose there is a question for 2 marks. As initially I told you that you must write minimum 4 points. 4 points are available in the textbook. You have written all 4 points. Okay. But related to that question, diagram is also available in the textbook. Then there may be your query, your doubt. Already we have written 4 points for 2 marks question, then is it necessary to draw that diagram also? Yes. Even if you have written for 2 marks you have written 4 points, or for 3 marks question you have written 6, 7, 8 points, even then examiner is expecting you to draw the diagram. If you draw the diagram and written 4 points, then you will get full 2 marks. But if diagram is not there, then again it is discretionary power of examiner whether to give full marks or not. So जे एक्झामिनरला त्या डायलेमामध्ये टाकायचं नाही आहे, 4 पॉईंट्स एक डायग्राम आहे, त्यांनी 2 मार्क आपल्याला दिले पाहिजे. सो डायग्राम इज ऑल्सो इम्पॉर्टंट irrespective of number of marks or number of points you have written. How to draw, how to solve the questions. Long answer questions, maybe for 4 marks or 5 marks. You must cover 10 points. 10 points answer must be there. Length of answer must be minimum 1 page. It can be 1.5 or 2 pages also. But proper introduction, proper conclusion, or in case of geography there must be proper map or diagram, underlining necessary. In case of, suppose, take one example, one question is there, what are the advantages of XYZ? You know that in exam
in your textbook, there are 8 advantages are given, and this question is for 3 marks. Then how you write the answer? For 3 marks question, you will write we will start the answer with following are the advantages of XYZ, and you will write all 8 points. But if same question is asked for 4 marks or 5 marks, then what will be the difference in writing the answer? If this question is for 4 or 5 marks, then initially proper introduction will be there, and in that introduction what you will write? What is the meaning of that XYZ? First you will write the meaning, then following are the advantages or disadvantages of XYZ. You will write all 6-8 points, 6-8 advantages, and that proper conclusion will be there. So in this way you will write if the same question is asked for 4 to 5 marks. So for long answer question, proper introduction and a conclusion must be there. Now go through those points. How to present the answer in this way. See this answer, point numbers are written as Roman 1, Roman 2, Roman 3. Don't write point number in this way. Point numbers must be clearly 1, 2, 3, 4, 5 in this way. For differentiate between or distinguish between question, you must solve that question by using or by drawing 3 columns. First column must be point of difference, because examiner is interested in knowing which point you have covered, and if he observed the important points which you have written in that point of difference column, then definitely he will give you full marks, because जे तुम्ही त्याचं वर्क आहे ना ते कमी करता किंवा इझी करता. Give reason answer must be in this way, present in this way. Definition and explain the concept. Definition must be strictly as given in the textbook, but with this definition proper 2 examples you must write. 2 example लिहायचे. Numerical problems. Numerical problems in science you must solve by using 2 columns in this way. First is given what information is given in that numerical, then to find what you want to find, the formula which you are using, because for writing correct formula separate marks are allotted or given. So given to find formula, solution and final answer. That solution and final answer word also must be there. Final answer proper, therefore signs are used, and final answer is written in a box. In this way you must present your science numerical. Balance chemical equations, in that case draw arrows neatly and solve that question in this way. For chemical reactions or balancing chemical equations, proper explanation must be there. If question is for 2 marks, then 1 mark or half mark is reserved for that explanation,
and remaining 1 or 1.5 mark are for that writing correctly that chemical reaction. So present your answer in this way. Science diagrams. Diagram must be as per text. You must draw 12 centimeter box, means this 12 centimeter box, under that box, in that box you draw the diagram. Labeling must be one sided as far as possible. It is not a thumb rule, and use dark pencil. Draw the diagram in this way. And another point which you will observe there is labels are written in capital letter. कॅपिटल लेटरमध्ये सगळे लेबलिंग केले बघा. ते दिसायला खूप छान दिसतं. तुम्ही ॲक्च्युली सम सॉल्व करा, म्हणजे डायग्राम ड्रॉ करा, दॅन यू विल फाइंड द डिफरन्स. In case of map filling, your map filling must be accurate, proper labeling must be there, signs and symbols, proper signs and symbols you must write. Shading is allowed, coloring is not allowed, and solve all given questions. State board, Brazil. Draw graph, proper scale must be there, shading is allowed, coloring is not allowed, proper labeling, use pencil, and fair calculations you must show as your fair work only. ते रफ मध्ये करायचं नाही. For example, in case of pie diagram, you are converting everything in 360. So what calculations you have made for converting that 360? तर ती सगळी कॅल्क्युलेशन तिथं फेअर वर्क म्हणून दाखवायचे. लाईन डायग्राम इन दिस वे, प्रॉपर स्केल, map reading, solve all questions and answer in full sentence only. Not write the only one word of that answer. For example, take imaginary example. Suppose 2020 coal production information is given in the graph, and question is, what is the coal production in 2020 in India? Suppose, say imaginary, answer is 150. If in the answer you write only 150, no mark will be given. If you write, because unit is MT, metric ton, so if you write 150 MT metric ton, even then your half mark will be deducted. You must write the final answer in this way. The coal production in India in 2020 is 150 metric ton MT. In this way you must write the final answer. No approximation, and use unit, that metric ton. In this way. Now subject wise I am done. Now I want to pass on some important information. You may be knowing that we are conducting IMP test series, which is known as Takalkar IMP test series, for last many years, maybe more than 30 years. December, Jan and Feb. In December end, say 23rd December to 31st December, we conduct one set. In Jan, say 25th Jan to 2, 3, 2nd, 3rd Feb, we conduct second set, and from 10th Feb to maybe 17, 18 Feb, third set. One set means what? One set means one subject question paper based on full syllabus as per board paper pattern. You will have to write that paper. We check it. In Pune, in all over Pune, we have got 20 exam centers located in different pockets of Pune. हे तुम्ही पुण्यामध्ये कुठे, you can stay anywhere in Pune, but our exam center is there.
in last phase or in last particular period, my expectation is you must devote your time on solving maximum question paper. My study method, which I am going to explain you in next 10-15 minutes, that study method is based on only solving question papers orally and in writing. म्हणजे या टेस्ट सिरीजमध्ये you will come to know what are exact expectations of board examiner moderators, whether your answer is at par with their expectation or not. म्हणजे खूप वेळा आपल्याला वाटतं की no, what I have written is correct, but if examiner is not satisfied, then he will not give full marks. म्हणजे त्या एक्झामिनरच्या एक्सपेक्टेशन्स तुम्हाला समजतील. आणि if you appear to any exam, it can be your school unit test also, school terminal, school prelims also. If examination is there, then you will study. एक्झाम नाही तर आपण स्टडी करत नाही. मग सारख्या टेस्ट दिल्या ना IMP टेस्ट सिरीजच्या माध्यमातून की तुम्ही सारखा अभ्यास करा. देर मे बी युअर 1 रिव्हिजन, 2nd रिव्हिजन, 3rd रिव्हिजन, and your actual board exam paper will be just like your 4th set or 4th IMP test series paper. कारण त्याच्या तुमचं सगळं नॉलेज आहे ना, नॉलेज आणि टेक्निक ऑफ रायटिंग पेपर दॅट विल बी ॲज एक्सपेक्टेड बाय बोर्ड एक्झामिनर मॉनिटर. त्या तो कॉन्फिडन्स डेव्हलप होतो की येस ठीक आहे, फर्स्ट सेटला कमी मार्क आहेत, फर्स्ट सेटला सपोज 60% मिळाले, हां सेकंडला 72 झाले बरं का, येस देअर इज अन इम्प्रूव्हमेंट, थर्डला 82 झाले, देन डेफिनेटली इन द बोर्ड एक्झाम यू विल गेट 90+%. बट वेअर यू आर at present, say in the month of December, that you must know, and that performance must be judged by some other person. म्हणून टेस्ट सिरीजचा इम्पॉर्टन्स खूप आहे. You may be knowing that March 2023 in different 172 schools, maybe state board, CBSE, ICSE, all considered together, our students stood first in those schools. This is our result, March 2023 result. Considering our all branches, we have got 20 branches in Pune. Our coaching class 20 branches, Tapalkar classes 20 branches are there. We are conducting JEE NEET or CET coaching also. No doubt we are new in this field. We have started our JEE and NEET unit just 2-3 years back. But in last year, means 2023, we have got 3 IIT selections, 3 NIT selections, 2 triple IT and 15 MBBS selections, and many COEP, PICT, VIT, MIT. ती तर selections भरपूर आहेत. It is in 3 digit. For our class admission, standard 11-12 science class admission, it may be plain science, it may be plain science with CET, it may be with JEE or NEET, but for that purpose we are conducting that TMAT test. TMAT means what? Tapalkar Engineering and Medical Aptitude Test. It is free up to some period, then we charge 200 or 500 rupees. But if you give that test, say within till January 8th, then we will not charge anything. This test is 100 marks test, both subjective and objective, means MCQ type test and descriptive questions are also there. Syllabus math, science and reasoning till 10th standard. Till January end it is free. तर लास्ट इयरचं मी एक्झाम्पल देतो की 23 जान फेब मार्चमध्ये मी जेव्हा ही टीमॅट घेतली होती, ऑन द बेस ऑफ दॅट टीमॅट रिझल्ट अप्रॉक्सिमेटली 30% स्टुडंट्स वी हॅव रिजेक्टेड देम. रिजेक्टेड देम मीन्स वॉट? त्यांना सांगितलं, त्यांच्या पेरेंटला कन्व्हिन्स करून सांगितलं की ह्या स्टुडंटला तुम्ही सायन्सला टाकू नका, दे आर नॉट गुड इनफ, त्यांना सायन्स जमणार नाही, पुढे डिफिकल्टी येतील. म्हणजे आम्ही सायन्सचा क्लास कंडक्ट करतो म्हणून सगळ्यांनी सायन्सला आला पाहिजे, नॉट नेसेसरी. म्हणजे ॲक्च्युअली मी तुम्हाला जे म्हटलं ना की मी करिअर गायडन्स करतो, दिस टेस्ट इज फॉर करिअर गायडन्स. त्यातनं तुम्हाला कळायला पाहिजे की येस आपण सायन्सला यायचं का, मग JEE करायची की नाही, का नीट करायला पाहिजे, का दोन्ही नको, साधं CET सफिशियंट आहे, हे आपण तुम्हाला त्या टेस्टवरनं कळतं. अँड ऑन द बेस ऑफ दिस टेस्ट रिझल्ट वी गिव्ह स्कॉलरशिप फॉर 11th and 12th स्टँडर्ड ॲडमिशन्स. वी कंडक्ट 11-12
JEE main, CET, NEET coaching, one point you must observe that your class distance must not be 3 kilometer plus, considering your residential place and class place. त्यातलं अंतर 3 पेक्षा जास्त असायला नको, कारण टाइम आणि एनर्जी तुमची सेव्ह व्हायला पाहिजे. With many HSC and CBSE colleges we have type. You can attend lectures there, you can attend practicals also there. We also conduct practical at suitable place. We conduct career aptitude test. This is different than that TMAT. If your question is what to do that I don't know, then yes, answer is there. With the help of this DMIT. DMIT means dermatoglyphics multiple intelligence test. By using this test, it is based on your thumb impression. It is not a prediction. भविष्य भानगड नाही आहे, पण त्या थंब इम्प्रेशनवरनं मी सांगतो की तुम्ही कोणत्या साईडला जायला पाहिजे आहे ते. इट इज सायन्स ॲक्च्युली. त्याची फी असते, इट इज चार्जेबल, इट इज नॉट फ्री. हा नंबर दिलेत की आमचं कोणतंही कोचिंग क्लासचं एक्झाम तुमच्या जवळचं जे सेंटर असेल तिथं तुम्ही कॉन्टॅक्ट करा. दे विल गाईड यू बेटर. हा नंबर तुम्हाला कोणत्याही कारणासाठी काही माहिती हवी असेल तर हा नंबर आहे. नाव कमिंग टू स्टडी मेथड विच यू विल हॅव टू फॉलो. से फ्रॉम 1st of December your sitting position must be like this one, or you can sit in this way also, but never use, keep this point in mind, this is applicable for all board students, for all subjects. Never use laptop or mobile for your study. स्टडीच्या म्हणजे वेन यू आर डुईंग सेल्फ स्टडी करताना मोबाईल लॅपटॉप नाही पाहिजे, अजिबात नाही पाहिजे. त्याचा आता उपयोग नाही होणार. आत्तापर्यंत झालं ते बस झालं. बिकॉज द स्टडी मेथड विच आय एम स्पेसिफाईंग, दिस स्टडी मेथड विल नॉट permit you to use your mobile or laptop. Should not study in this way. If I ask to the student what you are doing, definitely he will tell me that he is learning something, काहीतरी पाठ करतोय. No, but he is sleeping. He is in sleeping position. म्हणजे असा अभ्यास नाही करायचा. In this way also no. In this way also no. म्हणजे सिटिंग पोझिशन कशी पाहिजे ते मी सांगितले तुम्हाला. स्लीप मिनिमम 6 to 7 hours in this period. Minimum 6 to 7 hours in this period. And when your exam will start, it may be your school prelims exam, our test series exam, maybe your board exam. When your exam will start, day before exam, म्हणजे उद्या माझा पेपर आहे तर आज रात्री जे आपण झोपणार, तर दॅट स्लीप मस्ट बी मिनिमम 8 hours. म्हणजे बघा ॲक्च्युअल एक्झाम आहे त्यावेळेला उलट जास्त ब्रेनला आपल्याला रेस्ट विश्रांती द्यायची आहे. आपण सेम मेजर मिस्टेक काय करतो, एक्झामच्या आधी खूप अभ्यास करतो, पण आधी काहीच केलेलं नसतं. त्या खूप अभ्यास करतो आणि मग त्यामुळे आपल्याला किती रात्रभर जरी जागलं तरी तो वेळ टाईम सफिशियंट होत नाही. म्हणून मिनिमम आत्ताच्या पिरियडमध्ये 6 to 7 hours आणि एक्झामच्या पिरियडमध्ये मिनिमम 8 hours. इवन इफ यू स्लीप फॉर 9 hours मला चालणार आहे. तुमच्या पेरेंटला चालेल का मला माहीत नाही, पण मला चालणार आहे. Radio, TV, computer and mobile, when you are doing study as per my method, then everything must be switched off. Silent mode वर आहे, vibrator वरती नाही चालणार. Everything must be switch off. And study timing, when to study, in the early morning ka late night, it is your choice. I will not say, traditionally everybody is saying that you must study in the early morning because that time is very fresh वगैरे. असं काही नाही. जसं हे टाईम चेंज झाला आहे त्याप्रमाणे अर्ली मॉर्निंग उठूनच चांगला अभ्यास होतो असं काही नाही. बट फॉर दॅट पर्पज आय एम स्पेसिफाईंग यू वन डिफरंट थिंग. वेन यू फील दॅट यू आर फ्रेश ॲट दॅट टाईम यू मस्ट स्टडी बाय रीडिंग और बाय लर्निंग. म्हणजे जेव्हा फ्रेश असाल तेव्हा रीडिंग लर्निंग करायचं, आणि जेव्हा कंटाळा आलेला असतं ना की किती अभ्यास करायचा, सारखा अभ्यास करायचा का, जाऊ दे आता मी नाही करत, पण करायला तर पाहिजे कारण घरचे ओरडतील, परीक्षा जवळ आली, अभ्यास झालेला नाही आहे. इन दॅट केस यू मस्ट राईट समथिंग.
कारण तुम्ही जेव्हा फ्रेश असता ना तेव्हा ब्रेन तुम्हाला सपोर्ट करतो, ब्रेन फ्रेश असतो. सो व्हॉट एव्हर यू विल रीड ऑर लर्न, ब्रेन विल ॲक्सेप्ट इट अँड इट विल स्टोर इट. पण जेव्हा तुम्ही फ्रेश नसता तेव्हा ब्रेन ॲक्सेप्ट करणार नाही. देन इट विल बी जस्ट वेस्ट ऑफ टाईम, वेस्ट ऑफ युअर एनर्जी, वेस्ट ऑफ स्टडी. आणि मग असा वेस्ट आपण खूप करतो ना, आपल्याला वाटतं अरे मी खूप अभ्यास केला तरी मला मार्क मिळत नाही. सो वेन यू आर फ्रेश इनफ, यू शुड रीड ऑर लर्न समथिंग. अँड वेन यू आर बोर्ड, खूप बोर झाले आता किती अभ्यास करायचा असं वाटतंय, पण करायला तर पाहिजे. इन दॅट पर्टिक्युलर पिरियड यू मस्ट राईट समथिंग. बिकॉज वेन यू स्टार्ट रायटिंग समथिंग, इट इज ऑब्लिगेटरी, कंपल्सरी फॉर युअर ब्रेन टू सपोर्ट यू. ब्रेननी जर तुम्हाला काहीच सपोर्ट केलं नाही तर आपण एक स्टेटमेंट पण म्हणजे एक पॉईंट पण नाही लिहू शकणार. म्हणजे ब्रेननी आपल्याला सपोर्ट करण्यास, जर आपण रायटिंग करत असतो ब्रेन आपल्याला सपोर्ट करतो कंपल्सरी. आणि ॲटोमॅटिकली काही पिरियड नंतर, मे बी आफ्टर से 15-20 मिनिट्स, वी फील फ्रेश आणि मग आपण चांगलं लिहितो. सो देर इज नो स्टडी टायमिंग. इट मे बी अर्ली मॉर्निंग, इट मे बी लेट इव्हिनिंग, लेट नाईट. फूड हॅबिट्स, especially during your exams, say from 15th Feb till end of March, don't eat anything, don't eat any outside food. त्याला घरचं होम फूड आहे तेच तुम्ही हे करा. सिम्पल रिझन त्याचं असं की फॉर डायजेस्टिंग आउटसाइड फूड मोर एनर्जी इज कन्झ्युम. अँड माय सिम्पल लॉजिक इज युअर मोर एनर्जी, जे आपल्या बॉडीमध्ये जी एनर्जी असेल तर ती एनर्जी इन दॅट पिरियड, से फ्रॉम 15 एप्रिल टिल बोर्ड एक्झाम, एंड ऑफ बोर्ड एक्झाम, ती एनर्जी जास्तीत जास्त तुमच्या अभ्यासासाठी वापरली गेली पाहिजे. म्हणजे ब्रेनपर्यंत सगळं नॉलेज पोचायला पाहिजे, ब्रेननी ते स्टोअर करायला पाहिजे, आपल्याला पाहिजे तेव्हा त्यांनी ते रिकलेक्ट करून द्यायला पाहिजे. ह्याच्यासाठी ती एनर्जी जायला पाहिजे. त्यासाठी आउटसाईड फूड ते डायजेस्ट करण्यासाठी एनर्जी कन्झ्युम व्हायला नको. मोर वॉटर, अभ्यास करताना पाणी, वॉटर बॉटल जवळ पाहिजे. एक्झामिनरचा पेपर लिहिताना पण माझा क्वेश्चन नंबर 1 किंवा सेक्शन 1 लिहून झाला, सेक्शन ए कम्प्लीट झाला, 2 सिप्स वॉटर घ्यायचं, 2 घोट पाणी पिलं. सेक्शन बी किंवा क्वेश्चन नंबर 2, 3, 4 कम्प्लीट झालं, प्रत्येक क्वेश्चन तर मी थोडं थोडं वॉटर पिणार. ही सवय लावा. बिकॉज इन दॅट वॉटर H2O, O is there, oxygen is there, and you must be knowing, you may be knowing that our brain consumes more than 80% ऑक्सिजन. म्हणजे आपल्या बॉडीमध्ये जेवढा ऑक्सिजन आपली बॉडी घेते त्यातला 80% ब्रेन कन्झ्युम करतो. आपण पाणी पिलं की ते ऑक्सिजन ब्रेनला मिळतो, त्यातला ऑक्सिजन ब्रेनला मिळतो, ब्रेन फ्रेश होतो. म्हणजे पाणी पिल्यावर आपल्याला फ्रेश वाटतं. पण त्याचं कारण काय? पाणी पिल्यावर फ्रेश वाटायचं कारण म्हणजे त्याच्यामधले जो ऑक्सिजन आहे तो आपल्या ब्रेनला फ्रेश करतो म्हणून. तर एक्सरसाइज म्हणजे सूर्यनमस्कार वगैरे ठीक आहे. स्टडी ॲटमॉस्फिअर हे पेरेंट्ससाठी आहे. घरातलं वातावरण शांत ठेवा, मुलांना अभ्यास करावा असं वाटेल असं राहू देत. हाऊ टू इम्प्रूव्ह युअर कॉन्सन्ट्रेशन. एक तर मी तुम्हाला स्लीप सांगितलेलं आहे. अभ्यास करताना मोबाईल यूज करायचा नाही, त्याच्यामुळे मोबाईल यूज केल्यामुळे कॉन्सन्ट्रेशन कमी होतं, कारण डिस्ट्रॅक्ट होतं ना सारखं. पण त्यावर अननेसरी फिजिकल मुवमेंट नाही. जे काही मुलांना अभ्यासाला बसलं की आता मी सपोज तुम्हाला काहीतरी टीच करतो, शिकवतो आहे, तर माझ्या टीचिंगमध्ये मी ऑब्झर्व होतं की एखादा मुलगा त्याचे दोन्ही पाय असे असे हलवतोय किंवा काहीतरी अननेसरी मुवमेंट त्याची चाललेली आहे. तर अशा मुवमेंट्स नको, कारण त्या मुवमेंट्स पण आपल्या ब्रेनच्या इन्स्ट्रक्शनप्रमाणे होतात. म्हणजे अगेन ब्रेन हा अभ्यास सोडून बाकीचं काहीतरी काम करतो, म्हणून नको. मोर रायटिंग जर का जास्त केलं तर कॉन्सन्ट्रेशन आपोआप डेव्हलप होतं. ब्रिदिंग विथ स्टमक इन, लाईक दिस इज सम आसन पोझिशन. मी तुम्हाला आसन ठीक आहे करायला हरकत नाही आहे, पण त्याच्यामध्ये त्याचं स्टमक इत आतमध्ये बघा. तुम्ही अभ्यास रेग्युलर करताना तुमचं स्टमक, पोट आहे ना ते आतमध्ये पाहिजे. जे यू इनहेल और एक्झेल, जे श्वास घेतो आणि सोडतो ते करताना पोट आतमध्ये पाहिजे. आपले चेस्टची मुवमेंट व्हायला पाहिजे एक्झेल आणि इनहेल करताना. सुरुवातीला असं होईल की आपलं स्टमक आतमध्ये आहे की नाही ह्याच्याकडे लक्ष जाईल, पण नंतर ती सवय लागली की त्याचा उपयोग तुमचं कॉन्सन्ट्रेशन डेव्हलप होण्यासाठी येते. अनदर वन थिंग, जॉईनिंग फिंगर टिप्स इन दिस वे. या पद्धतीने जर का तुम्ही तुमच्या फिंगर टिप्स ज्या आहेत ना त्या जर का जॉईन केलेल्या असतील तर तुम्हाला, आणि म्हणजे सपोज या हाताने मी काहीतरी लिहितो आहे बाय युझिंग माय राईट हँड, मग हा जो लेफ्ट हँड आहे ना
त्यांनी ही फिंगर अशी जॉईन करून ठेवली आणि इकडं मी लिहितोय काहीतरी. मी रीडिंग लर्निंग करताना माझे दोन्ही हात मोकळे आहेत, काही करत नाही. हां, जेव्हा मला पेज टर्न करायचं आहे तेव्हा मी असं करणार ना, पण त्याला या हाताचं थंब इम्प्रेशन पण थंब असं असणार आहे. कधी कधी असं कंटाळा आला, असं ठेवा, असं कंटाळा आला, असं ठेवा. यू कॅन चेंज थम्स, पण त्याचा उपयोग कॉन्सन्ट्रेशनसाठी होतो. ग्रॅटिट्यूड, कृतज्ञता. अभ्यास चांगला झाला, ठीक आहे, मला आउट ऑफ 5 एकच सम आली, पण एक सम आली त्याचा पण तुम्ही थँक्स म्हणा ना स्वतःला. त्याच्यासाठी मी नेहमी एक शब्द सांगतो, मी बऱ्याच कार्यक्रमामध्ये सांगितलं होता. म्हणजे आपल्याला काय कोणाला तरी थँक्स म्हणायचं, स्वतःला थँक्स म्हणायचं. अरे मला एक तरी सम आली बरं का, एक तरी क्वेश्चन छान आला, आज माझा तासभर अभ्यास खूप छान झाला, आज मला आईनी कोणताही त्रास दिला नाही, आज मला आई ओरडली नाही. येस, यूज दॅट वर्ड, अंबज्ञ. अंबज्ञ मीन्स वॉट? थँक्स टू द गॉड. आपण मला एक क्वेश्चन आला, ठीक आहे, बाकीचं काही नाही आलं, पण एकच क्वेश्चन आला, त्यासाठी मी देवाला थँक्स म्हणतो. आपण कधी कोणाला थँक्स म्हणतो का? आज आपण म्हणतो की हा सगळा नेचर, निसर्ग, एअर, हवा, पाणी, वॉटर, हे सगळं क्रिएटेड बाय गॉड. आपण कधी थँक्स म्हणतो का? आज पाणी पिलं आणि मला खूप फ्रेश वाटलं, येस, अंबज्ञ. मी देवाला म्हणते किंवा तू पाणी दिलंस, हे सगळं म्हणायची गरज नाही, फक्त अंबज्ञ म्हणलं की काम होतं. थोडक्यात काय तर अशी कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड ह्या वेगळ्या कारणांसाठी आपल्याला देवाचे आभार. का तुम्हाला आज आईने खूप छान भाजी केली, तुम्ही अंबज्ञ म्हणा ना. तुम्ही खूप दिवस आईच्या मागं लागलाय, आई ती भाजी करणं, ते अमुक करणं, आई काय करत नाही आहे, मग ती ज्या दिवशी करेल देर मे बी सरप्राईज टू यू. पण म्हणा अंबज्ञ, आपल्या काहीतरी मनासारखं झालं, चांगलं आलं. म्हणजे खूप वेळा ठीक आहे, आपल्याला वाटतं माझं 10%च चांगलं होतं, 90% काय नीट होतच नाही आहे. अरे पण 10% जे चांगलं होतंय त्याच्यासाठी ग्रॅटिट्यूड पाहिजे ना. म्हणजे मग ते 10चं 20 होईल, 30 होईल, 40 होईल, 90, 100 होईल. पण 10च होतं आणि 90 होत नाही, ही जी निगेटिव्हिटी आहे ना, ही निगेटिव्हिटी आपल्याला त्या 10चा पण रिझल्ट येतो पण देत नाही. आणि म्हणून हा ग्रॅटिट्यूड हा प्रत्येकामध्ये असला पाहिजे आहे. येस, माय लास्ट पॉईंट, हाऊ टू स्टडी फ्रॉम 1st December टिल बोर्ड एक्झाम. आय नीड युअर 60 days. से फ्रॉम 1st December टिल बोर्ड एक्झाम, म्हणजे फेब्रुवारी एंडपर्यंत देर आर 90 days. बट आय नीड युअर 60 days. 30 days यू डू वॉट एव्हर यू वॉन्ट, पण 60 days माझ्यासाठी पाहिजे. आणि त्या 60 days मध्ये काय करायचं मी सांगतो तसे 6 rounds you will have to complete. So what is covered in 1 round? Take one example. First, I am explaining to SSC and ICSE students. I am taking subjects names of SSC board, but ICSE board you can correlate it. Simple way सांगतो. Day 1 to day 10. Day 1 means 1st December till 10 December. We have 10 different subjects. On 1st December, I will take one subject, maybe say Marathi. What I will do, I will take one question paper of Marathi, which is based on full syllabus as per board exam, board question paper pattern. I will take one question paper. For following this method, you will have to collect so many question papers, minimum say 15, 20, 30 questions paper you must have. And बरेच many questions papers are available, not now, but day by day they will be available on internet, or many question paper sets will also be available in the market. SSC बोर्डाचे काही क्वेश्चन पेपर सेट मार्केटमध्ये आलेले आहेत. अजून नेटवरती कुणी फारसे क्वेश्चन पेपर सेट टाकले नाही, पण ते येतील. सो ऑन day 1, say 1st December, you will take one question paper of first subject, say Marathi. You will solve that question paper orally. So question number 1, so fill in the blanks. You will solve it. All material which you will have, you can keep it open. तुमच्याकडे टेक्स्टबुक आहे, डायजेस्ट आहे, स्कूलची नोटबुक आहे, ट्युशनची नोटबुक आहे, सगळं मटेरियल ओपन ठेवायचं आणि त्यातनं सगळी क्वेश्चनची आन्सर आहेत ना ती बघून लर्न करायची. इवन इफ एसे विल बी देअर, मराठी एसे निबंध आहे,
तरी how you will write that essay? Okay, I will cover so and so point, so and so point. I will make 3 paras, so 1.5 page definitely I will write, and I will cover so and so content. So in this way, by imagination, you will write essay also. Similarly, you can write that later also. In case of mathematics, you will solve all sums, but up to some step. For example, simultaneous equation or quadratic equation question is there. Father says let be x years, son says let be y years. It is not necessary to write. In short way, you will only form an equation and you know how to solve it. So forming equation is sufficient. म्हणजे प्रत्येक मॅथच्या समच्या काही ठराविक स्टेप्स केल्या, पुढचं नाही केला, त्याच्या नेक्स्ट असेल ते आपल्याला आपोआप येतं. अशा पद्धतीने सगळ्या क्वेश्चन पेपर रोज एकच सब्जेक्ट, म्हणजे डे 1ला फक्त मराठी घेतला, त्याचा एक क्वेश्चन पेपर ओरली बघून सॉल्व केला. डे 2 2 डिसेंबरला हिस्ट्री घेतला, मग अल्जेब्रा घेतला. इन दिस वे डे 1 to डे 10, 1 December to 10 December, you will daily you take one subject only, and one subject, one question paper, you will learn it. आणि बघून अभ्यास करायचा. म्हणजे मला येत नाही, आमच्याकडे अजून स्कूलमध्ये कंप्लीट नाही झालेला, हा चॅप्टर झालेला नाही आहे, तो चॅप्टर जरी झालेला नसला तरी यू हॅव टेक्स्टबुक, यू हॅव सम रेडीमेड मटेरियल, नोट्स. बाय जस्ट रट्टा मार्के म्हणतो ना, तसं रट्टा मार्के त्याची आन्सर तुम्ही प्रिपेअर केली तरी मला चालेल. जेव्हा स्कूलमध्ये किंवा ट्युशनमध्ये तो सिलेबस कंप्लीट होईल तेव्हा अंडरस्टँडिंग प्रोसेस ती तेव्हा कंप्लीट होईल. पण स्कूलमधलं सिलेबस कंप्लीट झालं नाही म्हणून माझी मेथड केली नाही असं नाही चालणार. म्हणजे काय होईल की डे 1 to डे 9 और डे 10 पर्यंत तुम्ही रोज एकच सब्जेक्ट, त्याचा एक क्वेश्चन पेपर घेतला. डे 2ला हिस्ट्री घेतलं, डे 3ला अल्जेब्रा घेतला. आता डे 4ला मात्र काय होईल बघा, डे 4ला इंग्लिश घेतलं, इंग्लिशचा एक क्वेश्चन पेपर लर्न करायचा. पण डे 4पासून तुमचं काम वाढणार आहे. डे 4ला तुम्ही 1 डिसेंबरला जो क्वेश्चन पेपर घेतला होता ना, म्हणजे सब्जेक्ट मराठी घेतला होता, तर त्या मराठीचा जो क्वेश्चन पेपर तुम्ही रीड केला होता किंवा रीडिंग लर्निंग केलं होतं, जो फुल प्रिपेअर केला होता, आणि तो अशा वेळी तुम्ही प्रिपेअर करणार की तो पेपर जर बोर्डामध्ये आला किंवा त्यातला कोणताही क्वेश्चन बोर्डामध्ये आला तर तुम्हाला सॉल्व्ह करता यायला पाहिजे. कारण एखाद्या क्वेश्चनचा आन्सर येत नाही, ठीक आहे, ग्रामर मला येत नाही, ते तुम्ही बघू शकता ना, पण तुम्ही आफ्टर 3 days जेव्हा तोच क्वेश्चन पेपर तुम्ही रायटिंगमध्ये सॉल्व्ह करणार, अँड बाय युझिंग ऑल टेक्निक ऑफ रायटिंग बोर्ड पेपर, मीन्स रायटिंग टेक्निक, अंडरलाईन करायची, बॉक्स करायचा, जे काय मी सांगितलेलं आहे ते सगळं, किंवा एका लाईनमध्ये 6 to 7 वर्ड्स लिहायचे किंवा 10-11 वर्ड्स लिहायचे, ते काय सांगितलं आहे तर ते सगळं तुम्ही त्या मेथड्स तिथं फॉलो करायचे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही 1 to 10 मध्ये डेली एक पेपर, एका सब्जेक्टचा एक क्वेश्चन पेपर फक्त रीडिंग लर्निंग केला, आणि द सेम पेपर आफ्टर 3 days यू विल सॉल्व इट विदाउट रेफरिंग एनिथिंग. मग त्याला जे मी तुम्हाला आता सगळं शिकवलं आहे त्याप्रमाणे तो क्वेश्चन पेपर न बघता सॉल्व करायचा. बट ॲट दॅट टाइम यू विल रिअलाइज की अरे बिफोर 3 days मी हा क्वेश्चन पेपर चांगला सगळा प्रिपेअर केला होता, ग्रामर काय करायचं आहे सगळं बघितलं होतं, जे येत नव्हतं त्याचे आन्सर्स बघितली होती, पण आफ्टर 3 days मला त्यातलं थोडंसं आलं नाही. ठीक आहे, हरकत नाही. पहिल्या राऊंड, फर्स्ट राऊंड, सेकंड राऊंड यू विल फेस दोज प्रॉब्लेम्स. आफ्टर 3-4 rounds the problems will get minimized, कमीत कमी होतील प्रॉब्लेम्स. पण आत्ता काय होतं की आपल्याला हे येत नाही, रिकलेक्ट होत नाही, डायरेक्ट एक्झाममध्ये कळतं. मी तुम्हाला ती एक्झाम आधीच द्यायला सांगतो रायटिंगमध्ये. म्हणजे इन युअर टोटल स्टडी प्रोसेस देर आर 3 steps or 3 phases. फर्स्ट इज रीडिंग, लर्निंग अँड रायटिंग. आणि या तिन्ही स्टेप्स जर तुम्ही व्यवस्थित केल्या तरच तुम्हाला पेपर चांगला जाणार आहे, अदरवाईज नाही. म्हणून या पद्धतीने तुम्ही एक पेपर लर्न करायचा आणि आफ्टर 3 days तो पेपर सॉल्व करायचा. फक्त आफ्टर 3 days म्हणजे 4thपासून तुमचं काम वाढणार. काय तर 4th म्हणजे डे 4पासून तुम्हाला डे 4ला डे 1चा पेपर सॉल्व पण करायचा आहे रायटिंगमध्ये. डे 5thला म्हणजे 5 डिसेंबरला डे 2चा पेपर सॉल्व करायचा आहे. डे 6ला 6 डिसेंबरला डे 3चा डिसेंबर 3चा पेपर सॉल्व करायचा आहे. म्हणजे तो पेपर 3 दिवसांनी सॉल्व करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला फर्स्ट राऊंड कंप्लीट करायचा आहे. सो म्हणजे फर्स्ट राऊंडमध्ये तुम्हाला काय कळलं तर 1 पेपर रीडिंग लर्निंग, सेम पेपर यू विल हॅव टू सॉल्व आफ्टर 3 days. इन सेकंड राऊंड व्हॉट विल हॅपन, मी तुम्हाला टोटल आय आस्क टू कंप्लीट 6 rounds. इन सेकंड राऊंड
you will read and learn 2 question papers, but solve only one. After 3 days, solve only one question paper. In round 3, you will read and learn 3 question papers, but after 3 days, you will solve out of 3 one question paper. And for that purpose, I need help of your moms, your mother. तुमच्या आईची मदत पाहिजे मला, because she must be knowing that suppose in round 3 तुम्ही मॅथ्सचे 3 क्वेश्चन पेपर्स त्याचं रीडिंग लर्निंग केलेलं आहे, हे तुमच्या मॉमला माहिती पाहिजे. मग ती काय करेल, आफ्टर 3 डेज त्यातला एक क्वेश्चन पेपर सॉल्व करायचा. शी कॅन प्लेनली टेल यू दॅट सॉल्व दिस क्वेश्चन पेपर नंबर 3, थर्ड क्वेश्चन पेपर सॉल्व कर, ओके. और शी कॅन मेक अ कॉम्बिनेशन, यातला क्वेश्चन नंबर 1 कर, यातला क्वेश्चन नंबर 2 कर, यातला 3, 4 कर, यातला 5, 6 कर, यातला 7 कर, यातला काहीच करू नको. व्हॉट एव्हर तिला जे पाहिजे ते कॉम्बिनेशन ती तुम्हाला करून सांगेल आणि त्या पद्धतीने तुम्ही पेपर सॉल्व करायचे. सो टोटल 6 राऊंड. इन राऊंड 5 नॉर्मली राऊंड 4, 5 and 6 हे तुमचे जॅन एंड किंवा डिसेंबरमध्ये होते, सॉरी जॅन एंड किंवा फेब्रुवारीमध्ये होते, कारण त्यावेळेला मोर टाईम यू विल बी ॲट होम, यू आर डुईंग सेल्फ स्टडी. आणि माझ्या सेल्फ स्टडी म्हणजे मी आत्ता जे सांगतो तेवढंच करायचं, त्यापेक्षा वेगळं काही करायचं नाही. The normal habit of every student is take chapter number 1, read everything, prepare all question answers given in the chapter. बाहेरचं बुक रेफर करत असेल त्यातले क्वेश्चन आन्सर करायचे, मग ते सगळं झालं की माझं चॅप्टर 1 झाला कंप्लीट. दिस इज नॉर्मल मेथड विच इज फॉलोड बाय आउट ऑफ 1999 स्टुडंट्स, दे आर युझिंग दिस मेथड. अरे पण ही सेम मेथड तुम्ही तुमच्या स्टँडर्ड 1st पासून स्टँडर्ड 5th पासून यूज करताय, पण तरी तुम्हाला येत नाही ना काही. मग ते येण्यासाठी म्हणून तुम्हाला ही मेथड सांगतोय की तुम्ही बोर्ड एक्झामपर्यंत हीच मेथड यूज करायची आहे. म्हणजे राऊंड 5ला तुम्ही काय करणार, 5 क्वेश्चन पेपर लर्न करणार आणि त्यातला एक क्वेश्चन पेपर आफ्टर 3 डेज तुम्ही रायटिंगमध्ये सॉल्व करणार. राऊंड 6ला 6 क्वेश्चन पेपर्स यू विल लर्न, बट आउट ऑफ 6 यू विल इन रायटिंग यू विल सॉल्व ओनली वन क्वेश्चन पेपर. अशा पद्धतीने तुम्ही 6 राऊंड कंप्लीट करायचे आहेत. In case of CBSE students, CBSE students त्या मानाने इझी आहे. CBSE students you have 5 questions, 5 subjects. Day 1ला एक सब्जेक्ट घ्या, Day 2ला एक सब्जेक्ट, 3 day 4 day 5. 5 days मध्ये डेली एक सब्जेक्ट घ्यायचा. टेक 3 क्वेश्चन पेपर्स ऑफ 1 सब्जेक्ट. इन Day 1, suppose in Day 1 December 1 you take English 3 question paper based on full syllabus board paper pattern, solve them orally. 2nd December take 3 maths paper, 3rd December take 3 SST papers, then 3 science paper, 3 language paper. So in first 5 days you will only learn something, and when you should start writing means solving one paper out of 3 you will have to solve one paper. That solving one paper work will start after 6th December. So 1 to 5 you will read and learn something, and 6 to 10 you will solve same paper out of 3 one question paper in writing. But which question paper you will have to solve, that will not be definitely your decision. That decision will be taken on behalf of you. Maybe your elder brother or sister, छोटे बहीण भाऊ असतील, त्यांनी जरी तुम्हाला सांगितले हा हे सॉल्व कर म्हणून तरी चालणार आहे. So in this way you will solve it. One round will take approximately 1 round will take 10 days. Same in case of all boards. 1 round will take 10 days. So that is why I am asking you to complete 6 round in 60 days. 5th and 6th round will be of question paper 5 each, or it may be 5 question paper, 6 question paper also. Question papers are available in the market, or you will get it from different websites. Not now, say after 10-15 days. In the month of December, after 10 December, on many websites question papers will be available. How to continue this method during prelims or test series? Suppose on 5th Jan there is your school prelims are starting. On first day there is mathematics paper. What will be your normal method of study? You will solve some sums based on each chapter. मग प्रत्येक चॅप्टरचा एकदा सॉल्व सम्स गो थ्रू केल्या
की झाला तो चॅप्टर झाला, मग सेकंड चॅप्टर, मग थर्ड चॅप्टर. दिस इज नॉर्मल वे. बट आय एम टेलिंग यू दॅट instead of that method, you take minimum 6 to 8 papers of that mathematics, solve them orally, solve those papers orally, and go to your school exams, all our test series. म्हणजे एवढे पेपर्स बघून तुम्ही जायचं टेस्ट सिरीजला. खरं याच्यामागं सायन्स आहे, पण आता खूप कमी वेळ नाहीच आहे. तर ऑलरेडी आपण टाईम जास्त घेतलेला आहे, पण आता संपलं आहे माझं. म्हणजे एवढे पेपर्स तुम्ही 6 to 8 पेपर्स करायचे, प्रिपेअर करायचे, आणि मग बोर्ड एक्झाम किंवा स्कूल एक्झामला जायचं. नॉर्मल मेथड फॉलो करायची नाही. आय नो, मला माहिती आहे की नॉर्मल मेथड वी आर व्हेरी रिजिड, अँड इट इज अवर जनरल स्टेटमेंट और जजमेंट की बाबा आत्तापर्यंत काय केलं ते चांगलं होतं ना, आता कशाला चेंज करायला पाहिजे. नो, बट इफ यू वॉन्ट टू स्कोर एक्स्ट्रॉर्डनरी दॅन यू विल हॅव टू चेंज युअर मेथड. आता मी बाकी काही सांगत नाही, पण एक एक्झाम्पल मी बऱ्याच माझ्या सेमिनार्समध्ये एक्झाम्पल दिलेलं आहे. अगदी डिटेलमध्ये सांगत, पण माझ्या मित्राचा मुलगा 29 डिसेंबरला मला तो भेटला होता. 29 डिसेंबर 2016. त्याची मार्च 17मध्ये एक्झाम होती. तो 29 डिसेंबरला मला भेटला. ॲट दॅट टाईम माय फ्रेंड टोल्ड मी दॅट हिज सन, म्हणजे तो मुलगा जो आहे तो नोव्हेंबरमध्ये रिझल्ट टर्मिनलचा आउट झाला होता. पुण्यातल्या मोठ्या शाळेतला मुलगा तो, आणि ही वॉज फेल्ड इन 4 सब्जेक्ट्स. 4 सब्जेक्ट्समध्ये नापास. तर माझा मित्र मला म्हणला की अरे यू नो समथिंग और मेनी थिंग्स इन 10th स्टँडर्ड, यू जस्ट डू वन थिंग, जस्ट वन फेवर, माझ्या मुलाला पास कर. मी म्हटलं ठीक आहे, पासिंग इज व्हेरी इझी, रॅदर फेल होणं हे इम्पॉसिबल आहे. म्हणजे असं आत्ताच आपलं सिलेबस किंवा पेपर पॅटर्न वगैरे असतं. त्याला म्हणलं तू नको काळजी करू. नाही म्हटलं ते तू बघ आता 4 सब्जेक्टमध्ये फेल आहे. काही नाही, त्या मुलाला आत्ता मी ह्या प्रोग्राममध्ये जे सांगितलं तुम्हाला ते मी त्या मुलाला सांगितलं मार्च. आणि आत्तापर्यंत तरी माझ्या माहिती मला ही इज द ओनली स्टुडंट हू हॅज फॉलोड मी 100%. आत्ता मी जे काही सांगतो ना हे सगळं 100% फॉलो केले. 6 राऊंड त्यांनी सगळे व्यवस्थित केले. जिथं अंडरलाईन करायला सांगितले, बॉक्स करायला सांगितले, पॉईंट वाईज क्वेश्चनचे आन्सर लिहायला सांगितले. एव्हरीथिंग हॅज फॉलोड 100%, नॉट 99%. आणि रिझल्ट तसाच आला. रिझल्ट वॉज अ मिरॅकल. जूनमध्ये रिझल्ट डिक्लेअर झाला स्टेट बोर्ड 93.2%. सी 4 सब्जेक्ट फेल्ड इन टर्मिनल एक्झाम अँड बोर्ड रिझल्ट 93.2%. अँड दिस इज ओनली बिकॉज ऑफ व्हॉट आय हॅव एक्सप्लेन यू नाव. आणि हेच त्या मुलाला, फक्त तो माझ्या फ्रेंडचा मुलगा होता म्हणून मी त्याला माझ्या ऑफिस केबिनमध्ये मी एकटं त्या मुलाला हेच सगळं 1.5-2 तासामध्ये एक्सप्लेन केलं होतं. नाव इट इज युअर चॉईस हाऊ मच टू फॉलो. एक्झाम डेच्या काय ऑब्झर्व, काय स्टडी करायचा, तर आत्तापासून माझी तुम्हाला एक सजेशन आहे की वेन यू विल फॉलो माय मेथड, वी ऑल्सो ऑब्झर्व की काही क्वेश्चनचे आन्सर आहेत ना, त्यातला हा पॉईंट लक्षातच राहत नाही. इथं सिली मिस्टेक होते, इथं मी ब्लँक होतो, इथं पॉईंट मला येतो पण त्याचं एक्सप्लेनेशन येत नाही. असे जे काही तुमचे प्रॉब्लेम्स आहेत ना ते प्रॉब्लेम सब्जेक्ट वाईज तुम्ही लिहून ठेवा. सपोज 200 सब्जेक्ट नोटबुक इज देअर फॉर CBSE स्टुडंट्स. यू हॅव 5 सब्जेक्ट्स, मेक अस 5 सेक्शन्स, 40 पेजेस, 5 सेक्शन्स, 200 पेजेस नोटबुक. आणि त्या सेक्शन्समध्ये तुम्ही काय लिहिणार, फक्त त्या सब्जेक्टचा अभ्यास करताना आपल्या काय मिस्टेक्स होतात, आपण कुठे कमी पडतो, आपल्याला येत नाही, विसरतं, सिली मिस्टेक्स होतात, असं निगेटिव्ह आहे ना ते सगळं त्याच्यात लिहायचं. आणि ॲक्च्युअल एक्झामला जेव्हा तुम्ही जाणार आहात ना तेव्हा फक्त ते ऑब्झर्व करायचं, ते गो थ्रू करायचं, त्यापेक्षा वेगळं काही करायची गरज नाही. नॉर्मली व्हॉट इज आवर मेथड, उद्या एक्झाम आहे, चॅप्टर 1 काढला, हां सगळं ते गो थ्रू केलं, हां क्वेश्चन आन्सर गो थ्रू केले, हां झालं चॅप्टर 1 झाला, मग चॅप्टर 2 परत झाला. अरे सेम मेथड यू आर फॉलोइंग ऑलवेज. तुम्हाला आज एखाद्या क्वेश्चनचं आन्सर खूप छान येतं ना, मग ते तुम्हाला बोर्ड एक्झामच्या वेळेला पण येणार आहे, मग ते 10 वेळा कशाला बघायला पाहिजे. यू मस्ट फोकस ओनली ऑन व्हॉट यू आर लॅकिंग. तुम्हाला काय येत नाही, तुम्ही कुठं कमी पडता, त्याच्याकडे फोकस व्हायला पाहिजे. आणि त्यासाठी मी सांगितलं की नोटबुक ऑफ मिस्टेक्स ही मेंटेन करा. ज्या काही मिस्टेक होतात ना त्या लिहायच्या, आणि एक्झामला जाताना तेवढं जरी बघितलं तरी माझ्या दृष्टीने सफिशियंट आहे.
पर्सनल काउन्सिलिंग, बाकी मी काही बोलत नाही, नंबर तुम्हाला दिलेले त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. दिस प्रोग्राम इज ओनली फॉर पेरेंट्स, ओनली फॉर पेरेंट्स. दिस ऑन 21 Jan 2024 पुण्यामध्ये टिळक स्मारक मंदिर, टिळक रोडला आहे, SP कॉलेज. याच्यामध्ये बघा मी आता 21 Janला प्रोग्राम घेतो आणि एक्झाम अप्रॉक्स 1 Marchला आहे. म्हणजे ओनली 40 days गॅप इज देअर. बट माय कॉमन एक्सपिरियन्स इज दॅट ऑल पेरेंट्स दे आर मेकिंग ह्यूज मिस्टेक्स इन दोज 40 days. आणि त्यामुळे मग मुलाला असं वाटतं की मी किती अभ्यास केला तरी सफिशियंट नाहीच आहे. दॅट निगेटिव्हिटी इज देअर इन एव्हरी हाऊस, इन एव्हरी पेरेंट्स माइंड. अँड दॅट ती त्या मुलांमध्ये, त्या स्टुडंट्समध्ये, मुलांमध्ये पण ती निगेटिव्हिटी मग ट्रान्सफर होते. मग तसं होऊ नये. प्रत्येकाला शेवटी काय वाटतं, एव्हरी पेरेंट इज सेईंग नो नो माय चाइल्ड ही मस्ट गेट फुल मार्क्स, मस्ट गेट गुड मार्क्स. पण चांगले मार्क मिळवायची ही तुमचं इंटेन्शन आहे, पण आपलं बिहेवियर, वागणं तसं नसतं. मग वेअर यू गोज रॉंग, that I will explain that program, and this program is only for parents. Not a single student will be allowed inside the auditorium. या तो प्रोग्रामला तुम्ही सगळेजण या. कोणती इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर या नंबरवरती तुम्ही फोन करून घेऊ शकता. हा नंबर मी 1-2 वेळा दाखवलेला आहे. मग अशी सांगितलं तेच की हा व्हिडिओ आवडला असेल तर यापुढे तुम्हाला माझ्याकडनं चांगल्या आणखी टिप्स मिळण्यासाठी, टिल एक्झाम अँड आफ्टर एक्झाम करिअर टिप्स मिळण्यासाठी तुम्ही हा माझा चॅनल हा लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. Yes, I am done. All the best for your grand success and thank you. Thank you very much. तर उद्या ना मी एक ऑइलची बाटली